नमस्कार, मी मयुरी. भन्नाट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघूया. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य 1.5 वाटी साबुदाणा. हा साबुदाणा मी 2 तास आधी भिजत घातला होता. त्याचबरोबर 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, एक मोठा बटाटा, त्याचे मी बारीक काप करून घेतलेले आहेत, आणि बारीक चिरलेल्या 6 ते 7 हिरव्या मिरच्या. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी इथे गॅसवर कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये सर्वात आधी मी चिमूटभर एवढी मिरेपूड घालून घेणार आहे, आणि त्यानंतर लगेचच ह्यामध्ये बारीक केलेल्या मिरच्या सुद्धा घालून घेणार आहे. तर ह्या मिरचीला आपण छान असं परतून घेऊया. मिरची परतून झाल्यानंतर त्यानंतर लगेचच आपण ह्यामध्ये एक बटाटा घालून घेणार आहोत, आणि त्यालाही छान असं परतून घेणार आहोत. बटाटा हा लवकर शिजण्यासाठी आपण त्याला 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून घेणार आहोत. तर आता आपण झाकण उघडून बघूया आपला बटाटा छान शिजलेला आहे की नाही. इथे तुम्ही बघू शकता आपला बटाटा हा छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण साबुदाणा घालून घेऊया. याला छान आपण असं मिक्स करून घेऊया. इथे आपला साबुदाणा छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, आणि याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आता सर्वात शेवटी मीठ घातल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटं याची वाफ काढून घेणार आहोत. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. याची छान वाफ काढून मी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आता आपली उसळ तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण आपली ही साबुदाणा खिचडी सर्व करून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.